माजी खासदार निलेश राणे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला। मुख्यमंत्री शिंदे यांनी खासदार नारायण राणेंचे आभार मानले। आजचा दिवस शिवसेनेसाठी ऐतिहासिक आहे। निलेश राणे स्वगृही परतलेत। निलेश राणे यांच्या प्रवेशाने महायुतीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे। लोकसभेला मिळालेलं लीड विधानसभेत 52,000चं होईल। लोकसभा झाकी है, निलेश राणे बाकी है। शिवसेना भाजप वेगळे नाहीयेत। दिवाळीत फटाके फोडाल, पण 23 तारीखला निलेश राणे यांच्या विजयाचे फटाके फोडायला मी येईन, असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला। छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी। आजच्या महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित आदरणीय ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेब, माजी खासदार, आणि आता माजी खासदार म्हणजे तो आलाच आपल्याकडे आहे, निलेश राणेजी, आमदार नितेश राणे, आमचे मंत्री शालेय शिक्षण दीपक केसरकरजी, रवींद्र फाटक, किरण सामंत, संजय आंग्रे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी महायुतीचे सर्व व्यासपीठावरील पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आपलं स्वागत करत असताना आपली दिलगिरी व्यक्त करतो। कारण आपण 4 वाजल्यापासून 3 वाजल्यापासून या ठिकाणी आलेला आहात आणि मला यायला उशीर झाला, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो। खरं म्हणजे आजचा दिवस शिवसेनेसाठी आणि कोकणवासियांसाठी ऐतिहासिक दिवस आहे। निलेश राणे हे आज स्वगृही परतलेत, हातात धनुष्यबाण घेतलाय। खरं म्हणजे मी म्हणेन ही एक प्रकारची घरवापसी आहे आणि यासाठी मी निलेश राणे यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो। खास करून मी नारायण राणे साहेबांना धन्यवाद देईन की त्यांनी निलेश राणे यांच्या शिवसेना प्रवेशासाठी होकार आणि परवानगी दिली। मी त्यांचं मनापासून धन्यवाद, त्यांचा आभार मानतो। आणि नितेश राणेचं पण अभिनंदन करायला पाहिजे, त्यालाही शुभेच्छा देतो। खरं म्हणजे खऱ्या अर्थाने आजच्या या प्रवेशामुळे खऱ्या अर्थाने महायुतीच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही। आणि निलेश राणे यांच्या आजच्या या शिवसेना प्रवेशामुळे कुडाळ, मालवण या भागामध्ये शिवसेना म्हणजे महायुतीची ताकद एक प्रकारे वाढलेली आहे। गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणे साहेबांना कुडाळमधून 26,000चा लीड होता वाटतं, 26,000चा। मला विश्वास वाटतोय तुम्ही एवढा वेळ आज या ठिकाणी थांबलेला आहात, यावरून माझा विश्वास डबल झालाय की 26,000चं लीड 52,000 झाल्याशिवाय राहणार नाही, याची गॅरंटी आहे मला। राणे साहेबांचा विजय ये तो एक झाकी है। अब शिवसेना निलेश राणे अभी बाकी है। मी निलेश राणे यांचं मनापासून स्वागत करतो, कारण हे सगळं चर्चा आपली बऱ्याच दिवसापासून चालली होती
खऱ्या अर्थाने त्यांनी शिवसेनेत येतो, मी त्यांना म्हणालो शिवसेनेत यायचं आहे. शिवसेना आणि भाजपा वेगळं नाही. आणि खऱ्या अर्थाने त्यात प्रवेश त्यांनी केला याचा आनंद आणि समाधान मला आहे. दिवाळीत तर तुम्ही फटाके फोडाल, पण निलेश राणे यांच्या विजयाचे 23 तारखेचे फटाके फोडायला देखील मी या ठिकाणी येईन. आणि त्यासाठी देखील विजयाबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे निलेशने शिवसेनेचं धनुष्यबाण उचलण्याचा निर्णय घेतला. एक काळाची गरज. आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर राणे साहेबांनी जिथून सुरुवात केली तिथं निलेश आलाय. शिवसेनेतून त्यांची सुरुवात झाली, हा योगायोग आहे आणि एक वर्तुळ पूर्ण झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने नव्याची सुरुवात आजच्या दिवसापासून होती आहे, याचा मला खूप आनंद आहे. धनुष्यबाण कोकणच्या सुपुत्राच्या हातात शोभून दिसतोय, बघितलं मी. धनुष्यबाण पण मजबूत बनवलाय. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज निलेश राणे यांचा शिवसेना प्रवेश म्हणजे महायुतीलाच एक प्रकारचं बळ, एक प्रकारची ताकद मिळालेली आहे. खरं म्हणजे महायुती सरकार गेल्या 2-2.25 वर्षापासून या ठिकाणी काम करते आहे. आणि आपण पाहिलं की 2.5 वर्ष महाविकास आघाडी सरकार या राज्यात काम करत होती. मी देखील त्या सरकारमध्ये होतो. परंतु काय कारभार होता, किती कामांना स्थगिती होती, किती कामांना ब्रेक लावला होता, किती कामांना स्टे दिला, सगळं ठप्प होतं. आणि म्हणून त्याचबरोबर योजनांच्या नावाचा तर काय विषय नव्हता. आणि म्हणून ते 2019ला आपण सर्वांनी या राज्यामध्ये शिवसेना भाजपा युतीचं सरकार आलं पाहिजे म्हणून जे मॅन्डेट दिलं, मतदान केलं, त्याचा विश्वासघात आणि आपल्या मतांची बेईमानी केली. आणि म्हणून 2-2.25 वर्षापूर्वी या एकनाथ शिंदेने धाडस केलं आणि या राज्यात सरकार महायुतीचं आणलं. चालू सरकार आम्ही सोडलं, पाय उतार झालो. लोक सरकारच्या बाजूने जात असतात, आम्ही सरकारच्या विरुद्ध दिशेने गेलो. कारण बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले, तत्व सोडली, शिवसेनेचे विचार, वैचारिक भूमिका सोडली, फक्त केवळ कुर्सी आणि सत्तेसाठी. आणि त्यामुळे आम्ही त्या सत्तेपासून दूर गेलो, लांब गेलो, उतरलो. आणि त्यानंतर सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार आलं पाहिजे ही भावना ओळखून आम्ही जे काम केलं त्याबद्दल मी नक्की बोलतोय. परंतु बाळासाहेबांच्या विचारांशी ज्यांनी बेईमानी केले त्याचा पराभव करण्यासाठी निलेश राणे शिवसेनेमध्ये आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 2दा पराभूत करणाऱ्या काँग्रेस समोर गुडघे टेकले, त्यांचा पराभव करण्यासाठी निलेश राणे शिवसेनेत आले. कोकणाच्या विकासात कायम खोडा घालणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी निलेश राणे शिवसेनेमध्ये आले. आणि त्याचबरोबर विरोधकांना देखील चारी मुंड्या चित करण्यासाठी निलेश राणे शिवसेनेमध्ये आले. आणि त्याचबरोबर कुडाळ मालवणचा विकास करण्यासाठी देखील निलेश राणे शिवसेनेमध्ये आलेत. मी त्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. त्यामुळे इथली जनता जी आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, हे चित्र आज आपण पाहतोय. एवढा वेळ कोण थांबतं, एवढा वेळ कोणाला पडली आहे. परंतु आपले प्रेम राणे साहेबांवर आपण जे प्रेम करता त्या प्रेमाची या ठिकाणी पोचपावती तुम्ही दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने एवढे कार्यकर्ते निलेश
राणे यांच्या प्रचारात उतरले तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. निलेश आपल्याच मित्रपक्ष भाजपातून येतोय, नितेश भाजपमध्ये आहे, राणे साहेब आहेत. आणि एका वेगळं नाही, ताटातलं वाटीत आणि वाटातलं ताटात आम्ही सगळे एक आहोत, एक विचाराचे आहोत, एका जीवाभावाचे आहोत. आमची वैचारिक भूमिका सारखी आहे आणि म्हणूनच आजचा हा प्रवेश ऐतिहासिक आहे. गेले 30 वर्ष एका विचाराचं राजकारण आम्ही केलं आणि मराठी माणसांचं रक्षण करणं, हिंदुत्वाचं रक्षण करणं, या राज्याचा विकास करणं हाच आमचा अजेंडा आहे. सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणे हा आमचा अजेंडा आहे. मला काय मिळालं, माझं काय, यापेक्षा माझ्या राज्यातल्या जनतेला काय मिळालं, महाराष्ट्राला काय मिळालं, हे बघणारे आम्ही लोक आहोत. आणि म्हणून हा फरक आहे. महाविकास कोकण हा खऱ्या अर्थाने शिवसेनेचा बालेकिल्ला. बाळासाहेबांच्या आदेशावर जीवाला जीव देणारी ही कोकणी माणसं राणे साहेबांनी तर ते दाखवले. एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, इथपर्यंत जो खडतर प्रवास, संघर्षमय प्रवास आम्ही पाहिलेला आहे. राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी विधानसभेत काम केलेला, संघटनेमध्ये काम केलेला आहे आणि मी पाहिलं की कार्यकर्ता कसा जपायचा, तर ते नारायण राणे साहेबांकडून शिकायचं. कार्यकर्त्याच्या पाठीशी कसं उभं राहायचं हे राणे साहेबांकडून शिकायचं. आणि म्हणून आज या ठिकाणी जे शिवसेना वाढली आहे, शिवसेना वाढती आहे, महायुती वाढती आहे, आता भाजप वाढती आहे. खासदार म्हणून निवडून आले आणि जवळपास किती लाखाने लीडनी 50,000. म्हणजे सगळे बोलत होते की काय फेक नॅरेटिव्ह पसरवलं, काय काय केलं, काय संविधान बदलणार म्हणाले, अमक्याला आरक्षण देणार नाही, आरक्षण घालवणार. अशा परिस्थितीत राणे साहेबांना तुम्ही विजयी केल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे कोकणात त्या काळात शिवसेना वाढवण्यामध्ये राणे परिवाराचा मोठा वाटा होता. मी पाहिलंय ती पोटनिवडणूक मी बघितली. या ठिकाणी राणे साहेबांचा एवढा जो काही आदर आणि प्रेम होतं की आम्ही प्रचाराला आलो होतो, पेट्रोल पंपावर पेट्रोल पण मिळत नव्हतं, हॉटेलमध्ये चहा पण नव्हती, आम्हाला मिळत होते रविवार. असं प्रेम राणे साहेबांवर केलं कारण त्यांनी स्वकर्तृत्वावर या ठिकाणी संघटन वाढवलं, मोठं केलं. परंतु ज्यांना इनसिक्युरिटी असते, स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास नसतो, त्यांना मास लीडर चालत नाही, त्याला कर्तृत्ववान माणसं चालत नाहीत. आणि मग कर्तृत्ववान माणसं घालवायची कशी हे त्याच्यात मी जात नाही. राणे साहेबांनी शिवसेना का सोडली आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही. परंतु या ठिकाणी एवढंच सांगतो की शिवसेनेत कधीच फाटाफूट झाली नसती तर शिवसेनेला आव्हान देणारा कोणताच पक्ष नसता. पण या ठिकाणी का केलं, कशासाठी केलं, हे एक कद्रू वृत्ती, जे कद्रू वृत्ती म्हणतात, त्या वृत्तीमुळे म्हणजे स्वतःच्या नेतृत्वावर ज्यांना विश्वास नाही अशी लोक, अशी माणसं घालवतात. राणे साहेब असतील, राज ठाकरे असेल किंवा अनेक लोक आहेत. आणि मी माझ्यासोबत 50 आमदार आज शिवसेनेतून बाहेर पडले. का पडले? सत्ता सोडली. याचं कारण शिवसेनेतून नाही, शिवसेना आम्ही सोबत नेली, धनुष्यबाण आम्ही वाचवला आणि शिवसेना वाचवली, शिवसैनिकाचं खच्चीकरण आम्ही वाचवलं. आणि म्हणून आज या सरकारमध्ये सर्वसामान्य माणसाला आज न्याय देण्याचं काम आम्ही करतोय. आणि आज त्याची काय परिस्थिती झाली बघा. पूर्वी बाळासाहेब होते, राणे साहेब तर जवळून पाहिलंय,
बाळासाहेब होते त्यावेळेस सगळे लोक दिल्ली पासून कुठूनही मातोश्रीवर यायचे. आज दिल्लीतल्या गल्ली गल्लीमध्ये फिरावं लागतंय. मला करा, मला करा, माझा चेहरा करा. त्यांचा चेहरा जर त्यांच्या मित्र पक्षांना चालत नाही, ते महाराष्ट्राला कसं चालेल? आणि म्हणून आमच्याकडे ते नाही. आम्ही मला काय मिळेल यापेक्षा महाराष्ट्राला काय मिळेल, या सर्वसामान्य जनतेला काय मिळेल हे पाहणे आम्ही आहोत. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकही उभाटाचा कोकणात आला नाही ना. एकही खासदार आला लोकसभेमध्ये. कोकण ह्या बालेकिल्ला असताना एकही खासदार उभाटाचा आला नाही. आणि शिवसेना आणि उभाटा लढत झाली. 13 जागेवर आम्ही समोरासमोर लढलो, धनुष्यबाण आणि मशाल. 13 पैकी 7 जागा धनुष्यबाणाने जिंकल्या. हा इतिहास आहे. सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करतो. खरं म्हणजे राणे साहेब काय, राणे साहेबांच्या मी सोबत काम केलंय, त्यांचं काम मी पाहिलेलं आहे. आणि म्हणून 24/7 काम करणारे लोक आम्ही आहोत. म्हणून या ठिकाणी आज राज्यामध्ये जर पाहिलं तर शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही मूळ युती गेल्या 30 वर्षापासून काम करते. ही सगळ्यात जुनं आपलं गठबंधन आहे. परंतु त्याला कलंकित करण्याचं काम ज्यांनी केलं, आज त्यांची परिस्थिती काय? आज त्यांना मिळालेली जी मतं आहेत ही काँग्रेसची वोट बँक आहे. ही आलेली सूज आहे. आणि या निवडणुकीमध्ये मी आपल्याला सांगतो की ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले आणि ज्यांनी वेगळी भूमिका घेतली या निवडणुकीत विधानसभेच्या, त्यांना जनता त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं म्हणजे कोकणातल्या भूमीने एका हातात धनुष्यबाण, एका हातात कमळ उचललंय. आणि खऱ्या अर्थाने आज महायुती जे आमच्या बरोबर अजितदादा आहेत, राष्ट्रवादी पण आहे. आणि मग या ठिकाणी महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून आम्ही एकच काम केलं, सगळ्यांना विश्वासात घेऊन सर्वसामान्य माणसाला काय मिळालं पाहिजे ते देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून देशाचे लोकप्रिय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास हा मंत्र आम्ही या राज्यामध्ये डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून पुढे नेतोय. याचा देखील मला आनंद आणि समाधान आहे. कारण आज अनेक प्रकल्प आपण सुरू केले, अनेक प्रकल्प आपण पूर्ण केले आणि त्याचबरोबर अनेक कल्याणकारी योजना या ठिकाणी आपण सुरू केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे आपण पाहिलं. आज गावागावामध्ये या योजनेबद्दल माझ्या लाडक्या बहिणींमध्ये एक वेगळा विश्वास निर्माण झाला. कारण त्यांच्या हाताला काम मिळते. त्यांना स्वतःचं आर्थिक जे काही स्वातंत्र्य त्यांना मिळाले, त्यांच्या स्वतःच्या सहीशिवाय पैसे काढू शकत नाही. ही योजना बंद पाडण्यासाठी देखील महाविकास आघाडी कोर्टात गेली. माझ्या लाडक्या बहिणींना म्हणाले, काय तुम्ही भीक देताय का, विकत घेताय का, लाच देताय का? अरे काही बोलायला लागले. परंतु या लाडक्या बहिणी ज्यांनी त्यांच्या योजनेमध्ये खोडा घातलाय त्यांना योग्य वेळी जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा देखील विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लाडक्या बहिणींना हेही सांगतो, 1500 रुपयावर सरकार तुम्हाला थांबवणार नाही. तुम्हाला हे सरकार माझ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लाडक्या बहिणींना लखपती बनवल्याशिवाय राहणार नाही. हा देखील विश्वास या ठिकाणी देतो. काही लोक म्हणाले लाडक्या भावाचं काय? लाडक्या भावाला पण आम्ही आतापर्यंत राणे साहेब या देशात हे आपलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता स्टायपंड देणार. 6,000, 8,000, 10,000 लाडक्या भावांना पण आपण दिले. मुलींचं शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील काय जे व्हायचं आहे त्यांना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. एक मुलीने आत्महत्या केली, 50% पण ती भरू शकत नव्हती. वडिलांवर आपला भार नको म्हणून आत्महत्या केली. इंजिनिअरिंगला शिकत होती. त्याच दिवशी या एकनाथ शिंदेने निर्णय घेतला, माझ्या राज्यातल्या सर्वसामान्य मुलींना
उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना 100% फी माफ करण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांसाठी योजना केली 6,000, मोदी साहेबांचे 6,000 आपले. पीक विमा योजना 1 रुपयात पीक विमा योजना केली. आता 7.5 HP ची पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील वीज बिल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला. खूप निर्णय आहे, त्या निर्णयामध्ये मी जात नाही, परंतु मी एवढंच सांगतो, राणे साहेबांनी देखील त्यांच्या MSMEच्या माध्यमातून अनेक लोकांना पायावर उभं केलं. मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेच्या माध्यमातून आपण अनेक लोकांना स्वतःच्या पायावर उभं केलं आणि म्हणून हजारो लाखो लोकांना आज या कोकणात देखील उद्योग आणण्याचं काम उद्योग मंत्री सरकार करतायत. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की इथं केसरकर आहेत, त्यांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून देखील शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही चांगलं आमूलाग्र बदल घडवायचे ते आपण घडवतो. आणि म्हणून मी आजचा दिवस जो आहे हा अतिशय महत्वाचा आहे. आता आपलं निलेश राणे यांचं मी स्वागत केलेलंच आहे. राणे साहेब, आता आपला कोरम पूर्ण झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने विकासाला चालना देण्याचं काम आपण करतोय. आज मुंबई गोवा हायवे रस्त्याचा देखील आपल्याला खूप त्रास, म्हणून MSRDCच्या माध्यमातून मुंबई गोवा सिंधुदुर्ग डायरेक्ट समृद्धी एक्सप्रेस सारखा ऍक्सेस कंट्रोल रोड आपण करतोय. त्याचा आता DPR आणि टेंडरिंग झाली आहे. कोस्टल हायवेला आपण गती दिली आहे. आपले मुंबई आपला वसई विरार अलिबाग कॉरिडॉर आपण करतोय आणि त्याचबरोबर दिघी बंदर जे आहे ते देखील आपण डेव्हलप करतोय. आणि खूप मोठ्या प्रमाणावर मी आता विकासाच्या बाबतीमध्ये एवढे प्रकल्प आहेत. आपलं कोकण विकास प्राधिकरण आपण केलंय, त्या माध्यमातून देखील आपल्या या कोकणाचा बॅकलॉग आपण भरून काढणार आहोत. आणि म्हणून विकास डेव्हलपमेंट हेच आपलं महत्वाचा अजेंडा आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो की आपण राणे साहेबांच्या, नितेश राणेच्या पाठीशी जसे राहिलात तसेच निलेश राणेच्या पाठीशी देखील खंबीरपणे उभे राहा. हा एकनाथ शिंदे आपल्यासाठी एवढंच सांगतो की, आणि जे 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार, 2-2.25 वर्षाचं महायुतीचं सरकार, या दोघांच्या कामाची तुलना करा. आम्ही हे काम घेऊन जनता जनार्दनाच्या दरबारात जाऊ आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. आणि म्हणून मला विश्वास आहे 2-2.25 वर्षात केलेल्या कामाची पोचपावती या निवडणुकामध्ये महायुतीला जनता दिल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आपल्याला विश्वास व्यक्त करतो. निलेशला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप त्याचं अभिनंदन. आणि तुझ्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे ही खात्री देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.